एक सांगू, मनाचा वेग जास्त असला तरी त्याला शांत ठेवता यावं. म्हणजे एकदम दगडासारखंही नाही बनायचं आणि फुलताच कोमेजून जाईल असंही नाही बनायचं. मी थोडासा आयुष्याचा सारांश कवितेमध्ये रूपांतरित करून तुम्हाला ऐकवेल. मे बी तुम्हाला आवडेल. तो समोर आहे. मन कधीही हळवं ठेवावं, हसताना हसावं कधी, रडताना कोणी रडूनही पाहावं. इतरांची बाजू ऐकता ऐकता आपलीही मांडता यावी कधी. खरंच अहो भाग्य आपले, जे मनातले भाव शब्दात फुलवता येतात. एक सांगू, आजपर्यंत मला ते थोडंफारच जमलं, पण तुम्ही खूप भाग्यवान आहात, जे स्वतःला तसेच इतरांनाही समजून घेतात. मग मन कधीही हळवं ठेवावं, हसताना हसावं मनसोक्त, रडताना कोणी रडूनही पाहावं. क्षणभर विसाव्यासाठी किती श्रम करावं, क्षणभर विसाव्यासाठी किती श्रम करावं, नको असले तरी जबाबदारीची जाणीव करूनच घ्यावं. स्वतःच्या क्षणभर विसाव्यामध्ये पण विचारांना आपोआप स्थान यावं. धावपळीच्या चालत्या फिरत्या जगात मन कधीही हळवं ठेवावं. हसलं तरी मनसोक्त आपणही हसून घ्यावं, रडला कोणीतरी सोबत आपणही रडून घ्यावं. असेल जग मायावी, अहंकारी, थोडासा त्रासदायी, त्यामुळे का उगाचच स्वतःला आणि किती कोसावं. उगवलेला दिवस संपतो, त्यासोबतच ते क्षण, आनंद, दुःख हेही अनंतास विलीन होत जातात. राहतात त्या प्रांजळ आभासी आठवणी, दिवसभरातल्या, आयुष्यभरातल्या. कधीतरी दुःख देतात, कधीतरी आनंद देतात, कधीतरी अपार क्षणभर समाधान देतात. म्हणून मन कधीही हळवं ठेवावं. हसलं कोणी तरी हसून आपणही घ्यावं, रडला कोणी तर मनसोक्त आपणही रडावं. जीवनाला सोबत मृत्यू आहेच, सुखानंतर दुःख येतंच, रात्रीनंतर दिवस, दुविधेनंतर समाधान, हे चालतच राहील. आपण आपलं क्षणभराचं आयुष्य मन भरून जगत राहायचं. ईश्वरावर पूर्णपणे मन भरून श्रद्धा ठेवायची. राहिलं सर्व तर सर्व अस्थायीच आहे, सुटून जाईल सगळं. म्हणून मन कधीही हळवं ठेवायचं. हसलं कोणी तरी हसून घ्यायचं, रडलं कोणी तर मनसोक्त आपणही रडायचं. आपल्या आनंदात कोणीतरी आनंदी होते, आपल्या समाधानामुळे कोणाला तरी समाधान मिळते. कधी आपल्या जगण्यामुळे कोणीतरी जगत आहे, तसेच आपल्या असण्यामुळेच आपलं अस्तित्व आहे. बरोबर ना? आपल्या असण्यामुळेच आपलं अस्तित्व आहे. म्हणून मनसोक्त आनंद असेल तर आनंदी आपणही राहायचं. कोणी रडलं तर आपणही रडायचं, कोणी हसलं तर आपणही हसायचं आणि मन कधीही हळवं ठेवायचं. आवडलं असेल अशी अपेक्षा करते आणि माझी ही थोडीशी कवितेच्या स्वरूपातले माझे भावार्थ मी संपवते. धन्यवाद.